भारत स्वातंत्र्याच्या 71 वर्षानंतर आज महासत्ता म्हणून जगात वावरतोय। यासाठी अनेक भगीरथांनी प्रकाश पेरण्याचं काम केलं। ना स्वार्थ ना मोठेपणा, निष्काम कर्मयोग्यांप्रमाणे कार्य करणाऱ्यांपैकी असाच एक भगीरथी प्रयत्न म्हणजेच नगर शहराजवळील उत्कर्ष बालघर। लंके जे आहेत लोकमतचे संपादक, त्यांनी कामानिमित्त एक मुलगा आमच्याकडे पाठवला होता। तर त्याच्याशी गप्पा मारत असताना समजलं की तो पारधी समाजातला आहे आणि त्याला नंतर तो म्हणे की सर मला सोडवा, इथं माझ्याकडे खर्चीला पैसे नाही येतात। तर जेव्हा आम्ही त्याला सोडवण्यासाठी त्या पालावरती गेलो तर तेव्हा तिथं पाहिलं की खूप भयानक जीवन आहे। एकेका कुटुंबामध्ये 8-8, 10-10 मुलं आहेत। त्या मुलांना कपडे नाही आहे, अन्न नाही आहे। गेल्यानंतर सुरुवातीला त्या महिलांनीच आमच्यावरती अटॅक केला की तुम्ही कोण आहात, कशासाठी आले, तुम्ही CIDचे माणसं आहेत। आणि नंतर आम्ही त्या दिवशी तिथनं बाहेर पडलो आणि मग सुधीर भाऊ लांडगे जे आहेत ते केमिस्टचे अध्यक्ष होते तेव्हा, तर त्यांना सांगितलं की भाऊ काल आम्ही अशा ठिकाणी गेलो होतो आणि खूप भयानक परिस्थिती आहे। तर ते म्हटलं की चला पोरांनो आपण जाऊया। आणि मग ते आमच्यासोबत आले, त्यांनी ते पाहिलं आणि तिथून पुढे खऱ्या अर्थानं मग ठरवलं की आपण उपेक्षित वंचित घटकांसाठीच काम करूयात। त्यामध्ये बेसिकली पारधी समाजासाठीच प्राधान्य आम्ही दिलं आणि त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे 2 घटक केंद्रित मानून आम्ही हे काम सुरू केलं। तर आदरणीय नरेंद्रजी फिरोदिया यांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन आणि प्रेरणा आणि मदत मिळत आहे। तर सुरुवातीला आम्ही तिथे छोटे छोटे खाऊ वाटप कार्यक्रम, मुलांना शैक्षणिक साहित्य, शालेय गणवेश या पद्धतीचं वाटप आम्ही केलं। त्यानंतर आमच्या लक्षात आलं की खरोखर आपण म्हणतो की भारत हा 21व्या शतकामध्ये महासत्ता होणार आहे, परंतु आजही एक असा समाज आहे की ज्यांना अन्नासाठी वेगवेगळ्या विघातक कामामध्ये ते गुंतले जात आहेत। त्यांना पण वाटत नाही की आम्ही चोरी करावं, दरोडे टाकावं, परंतु समाज आम्ही त्यांना स्वीकारलं नसल्यामुळं ते नाईलाज असतो छोटे मोठे खिसे पाकिटं असेल किंवा भीक मागणं असेल, तर त्यातनं मग हळूहळू तो पुढे सराईत गुन्हेगार बनतो आणि अशा पद्धतीनं मग त्या मुलांना बाहेर कसं काढायचं या दृष्टीने आम्ही विचार केला। आणि हे संकल्पना जेव्हा सगळ्या मित्रांसमोर मांडली त्यावेळेस सगळ्यांनी ठरवलं की आपण त्यांना कुठेतरी बाहेर आपण एखादं छोटंसं बालघर सुरू करूयात आणि त्यातनं ह्या उत्कर्ष बालघरची सुरुवात झाली। तर आम्हाला आदरणीय डॉक्टर CB कुलकर्णी तर यांची पण खूप मदत होते की त्यांनी त्यांचं स्वतःचं फार्म हाऊस आम्हाला या कामासाठी कोणत्याही प्रकारचं भाडं म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचं वेतन वगैरे न घेता आम्हाला त्यांनी स्वेच्छेनं हे वापरण्यासाठी दिलं आहे। आज या ठिकाणी 47 मुलं मुली या ठिकाणी राहत आहेत। हे सर्व वंचित उपेक्षित समाजातीलच आहेत। जागतिकीकरणापासून लाखो मैल दूर असणाऱ्या या समाजासाठी विकास म्हणजे जणू एक स्वप्नच। झोपड्यामध्ये शोधलेला निवारा आणि पोटाची खळगी भरण्यासाठी उघड्यावरच मांडलेला पसारा हीच यांची खरी वास्तविकता। सुरेश भटांच्या शब्दात सांगायला गेलं तर आम्ही 4 किरणांची ही आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पाहावी। परंपरागत अंधारात अडकलेल्या खिचपत पडलेल्या या उपेक्षितांना यातून बाहेर काढण्यासाठी केलेल्या केअरिंग फ्रेंड्सचं स्वप्न दिसायला जरी टिचभर असलं तरी त्याला मोल मात्र आभाळा एवढं नक्कीच आहे। आमची केअरिंग फ्रेंड्स ही संस्था आहे, त्या संस्थेत आम्ही काम करतो। जी भटक्या समाजातील जी मुले आहेत त्यांच्यासाठी आम्ही वर्ग घेतो। 2 तासाचा वर्ग असतो। ज्या मुलांना 1ली ते 10वी अशा मुलांना काहीच येत नाही, अबक याची सगळं ओळख नाही, त्या मुलांसाठी आमचा वर्ग घेतला जातो। त्या मुलांना आम्ही चार्ट वाचन किंवा मुळाक्षर चार्ट त्याच्यातून सुद्धा म्हणजे शिकवले जाते। काही खेळ, बौद्धिक खेळ, लाया फोडणे असे खेळातून सुद्धा मुलांना शिकवले जाते। त्या मुलांच्या मनात शाळेबद्दल जी मनात भीती आहे ती भीती
त्यांच्या मनातून काढून त्यांना शाळेबद्दल जी आवड निर्माण करायची आहे ती आम्ही या म्हणजे वर्गात त्यांना सांगितलं जातं. नमस्ते, माझे नाव अक्षरा राजेंद्र पवार, इयत्ता 6वी. मी नाही का जेव्हा घरी होते तेव्हा आम्ही शाळेत सगळं जायचं नव्हतं. माझी मम्मी खिसाडीचं काम करायचं, आम्ही खिसाडी. माझी मम्मी घन मारायचं, आम्ही भात फुकायचे आणि आम्हाला शाळेत जायला सगळं कधी दिवस नाही मिळायचा. आमचे सर आम्हाला रोजचे रोज खवळायचे. आम्ही कधी पण 1 महिन्याने 2 महिन्याने शाळेत जायचो. आम्हाला घरी निष्णात जेवण सगळं भेटत नव्हतं. काही शाळेचे कपडे फिरते भरायला तसे सगळं भेटत नव्हते. आम्हाला घरी इथं आल्यापासून आम्हाला सगळं चांगलं भेट लागलं. आम्हाला गुंड सरांनी फोन लावला, आम्हाला इथं बोलून घेतलं आणि मला पहिलं ते तिकडच्या शाळेत 1-2 सगळं येत नव्हते. इथं मला इंग्लिश वाचता येतंय, चित्र काढता येतं, सगळं गणित ते सोडवता येतात. आणि घरी जेव्हा माझे पप्पा मला हाणायचे, मम्मी पण हाणायची. काम नाही केल्यावर कामाला रोज जायचे मी. माझा भाव आणि मी आता इथं शिकतो आणि माझ्या भावाला वाचता येत नव्हतं, काही येत नव्हतं लहान होतं तेव्हा. आता त्याला सगळं येतंय. आता मला पण येतं इंग्लिश ते वाचता. नमस्कार, माझं नाव आकांक्षा वसंत मडके, इयत्ता 7वी शिकत आहे. मी रावरी विद्यापीठ करून आले. माझी आई जुने भांड्याचं काम करते. आम्ही घरी होतो तेव्हा आम्हाला शाळेत जायला भेटत नव्हतं. माझा मामा आम्हाला खूप मारायचा. मग आम्हाला गुंड सरांनी खालचा पत्ता दिला. इथं फोन करून आम्हाला इथे बोलून घेतलं. आम्ही इथं आल्यावर आम्हाला सर्व काही जेवण नीट भेटायला लागलं. इथं आलं मी आणि माझं भाऊ वाचायला लिहायला शिकलो. इथं आलं मस्त आम्हाला सगळं नीट भेटायला लागलं. नमस्कार, मी अभिजित रिंदे, आर्चरी कोच, शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन संचलित मॅक्सिमस स्पोर्ट्स अकॅडमी द्वारे इथे उत्कर्ष बालघर इथे ह्या गरीब मुलांना आर्चरीचे फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग देण्याचं आम्ही चालू केलेलं आहे. आमचे 2nd ब्रँच आहे इथे आर्चरी अकॅडमीची. आता जो हा पाठीमागा जो माझ्या उभा राहून शूटिंगची प्रॅक्टिस करतोय आर्चरीची, सूरज नाव आहे त्याचं, तो 6वीला आहे. गिलवरचा इतका निशाणा पक्का आहे, तो जे म्हणतात ते उडवतो. तो उडते पाखरांना गिलवरने खडा मारून उडवतो. तर अशा मुलांना जर आपण ह्या गेमचं इंट्रोडक्शन दिलं, म्हणजे त्यांना एक ट्रेनिंग दिली, तर नक्कीच हे काही ना भारतासाठी मेडल आणतील आपल्याला ऑलिम्पिकमध्ये. आम्ही सामाजिक काम करत असताना मध्ये झालं असं, एक गरीब मुलगा एक ठिकाणी मदतीसाठी आला आणि ती मदत त्या विषयावर नेमकी त्याला मदतीची गरज आहे का हे टेस्ट करत असताना, चेक करत असताना, क्रॉस चेक करत असताना आम्ही त्याच्या वस्तू राज ठरवला. तर ही अशा एक ठराविक समाजाची वस्ती आहे. त्या वस्तीवर जे काही विद्यार्थी होते शाळेमधले, त्या विद्यार्थ्यांना तर आम्ही त्यांच्याशी बोललो, गप्पा मारलो. त्यांना पंडित नेहरू कोण आहेत माहित नाही, महात्मा गांधी माहित नाही, नाहीतर सुभाषचंद्र बोस कोण माहित नाही. त्यांना बऱ्याचशा गोष्टी काहीच माहित नव्हत्या इतिहासातल्या. मग हळूहळू आम्ही त्यांना गिफ्ट देत गेलो, काही वस्तू त्यांना शाळेसाठी, कंगवे, तेल, फार या गोष्टीपासून आम्ही सुरुवात केली. नंतर एक असा विचार आला की अरे आज जवळजवळ इतके वर्ष होऊन देशात स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही एक अगदी शहराला खेटून एक वस्ती अशा असू शकते की ज्यांना
देशाविषयी किंवा कशाविषयी काही माहीत नसेल. किशन चव्हाण. आता आमची पारधी वस्ती हे गरीब कुटुंबीय आमच्याकडे काही बालबळ आमचे गुण सर येतात, चव्हाण सर येतात, आम्हाला कपडे येतात. आमच्याकडे काही समाज गरीब समाज असतो आणि सपरामध्ये राहतो सर आम्ही. त्याच्यामुळे आम्हाला पोरांचं काही शिक्षण होत नाही सर. सरकार काय आमच्याकडे लक्ष देत नाही. त्याच्यामुळे आमचे पोरं जे हे आमचे वंचित राहतात, असेच राहतात, इकडे तिकडे खेळ त्याच्यामुळे शाळा शिकत नाही सर. त्याच्यामुळे आमच्याकडे लक्ष देत नाही. ते ना सरकार आहे ना आमच्यापाशी कसं आहे असं चोर म्हणून ते आम्हाला ते घोषित केलं. मग ते आम्हाला सर ते कसं आहे पोरांना शिकवण म्हणजे कसे शाळेमध्ये आता आमचे गुण सर येते ते आम्हाला बालवाडी शिकी देत. बालवाडी ते काही खावती असते परत सर आमचे काय असते ते येतात तिथे. ते आम्हाला कपडे बिपडे देतात ते आणि ते शिकी देत. आमच्या पारदेत बी ना जातीरिवाजी असतात. जर आमच्या बायांनी कोणचं पाणी शिवलं, कोणचं अन्न शिवलं, कोणाचं तिथं लुगडं जाऊन पडलं घरावर किंवा शाळेवर बी तरी तर पोरं येऊन देत नाही. काय आता पोरं बाटतात. आता बाटतात कशामुळे ते आम्हाला माहीत नाही सर. पण लुगडं पडलं पाणी शिवलेलं पित नाही कोणी, त्याच्यात पोरं शाळेत जाऊन देत नाही. त्याच्यामुळे पोरं काय करतात तिथं शाळा बाटलेली तिकडे बाजूला घ्या. त्याच्यामुळे शाळा शिकवून देत नाही सर तिथे. आणि आमच्या जात पंचायतमध्ये असं असतं सर. आता हे एवढं जे केलं सर ते जात पंचायतमध्ये आमच्यामध्ये मेळावा असतो सर. तिथे कोर्टात कमी आहे पण इकडे जात पंचायत जास्त. काही जर गुन्हा झाला तर जात पंचायत मिटूनच ते करायचं तिकडे. आता जात पंचायत म्हणजे काही लोक असतात म्हणजे खाणारे पिणारे कोणी पैसे घेते सर. वकिलावानी काम असतं ते. त्याच्यामुळे आहे ना इकडे जात पंचायतमध्ये आमचं कसं झालं की सर्वचे सर्व बसणार ते हळम्याने बसणार. जे आरोपी असेल त्याचे कसं मग ते चूक असून तर नसं पैसे फेकले ते कुणाकडे जाते त्याचं दुःख. आता ते माझ्या जात पंचायत माझं स्वतःचं उदाहरण घ्यायचं. मी इकडे असताना मी तिकडे देत महाशास्त्राकडे असताना बी जात पंचायत मागून भरले सर. 5-25 टाकी देत आमच्यात. ते आपल्यामध्ये स्टॅम्प असतं तिकडे कोर्टामध्ये. पण इकडे आमच्या 5-25 खाली टाकी देत दगडावर. काही याचं डोळे काढायचे, हातपाय मोडायचे, तिकडे मारून टाकायचं, सगळा हिशोब त्यांच्याकडे असतो सर. त्याच्यामुळं माझं बी तेच किस्सा झालेलं आहे. आता माझी 6 लेकरं येतं सर. तिथे हातपाय मोडले, माझे डोळे काढले, कान कापला, होट कापला सर. मेंदूत वार येते. मी काय गजनीने मारलं नाही तिथे, स्टाईल नाही मारले, सगळं डोक्यात आहे सर. मोडीची मार येतात त्यांच्या गाडीवर मारलं सर. त्याच्यामुळे आमच्या जाती जमातीत काही जमत नाही सर. आमच्या जाती पंचायत आजपासून बंद करा सर. बस तेवढी सरकारला मिळून गई. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या आई वडील मजुरी करतात, शेती करतात, मला शिकवलं. बरं त्यांच्यावर खूप गर्व आहे. असे मला वाटते सगळ्यांना शिकवा, सगळ्यांसाठी आमच्या समाजात जास्त करून आम्हाला जास्त करून लोक नाही नावं ठेवतात. शिकत नाही, काय करीत नाही, मुलगी शिकत नाही. आणि आमच्यात जास्त करून मुलीचं लवकर लग्न करीत आहे. लहान वयात बालवयात लग्न जास्त करीत आहेत. मी म्हणते बालवयात जास्त लग्न करण्यापेक्षा त्यांना शिकवा. आमच्या जातीतले सगळे लोक मागायला पुरींना मागायला होतं. मी कवा कोणाच्या दारात गेले नाही मागायला. माझ्या आई वडिलांनी मला मागायला सुद्धा लावलं नाही. कोणाच्या हात पसरून असं काही मागायचं बी नाही. स्वतःच्या पायावर उभा राहायचं. सध्याला मी 12वीत आहे. मला माझ्या आई वडिलांनी खूप शिकवलं म्हणून त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. आणि असं वाटतं की आमच्या जातीतल्या लोकांनी सुद्धा मुलीला शिकवावं, त्यांना मागाय नाही लावावं, त्यांना शिकवावं, चांगलं शिकवा. त्यांना बी माझ्यासारखं मोठं म्हणजे माझ्यासारखं 12वी-13वी काय त्यांची नोकरी लागावं अशी माझी अपेक्षा आहे. पारधी म्हणून त्यांना ओळखू सुद्धा येत नाही. माझ्या संघ सुद्धा पारधीचे शब्द सुद्धा येत नाही त्यांना. इतकं वळण लागलं तिकडं त्यांचं. पण हे तर जे खानदान आहे ना हे अशीच भांगा असे भांगार असे आता ते लेकर शाळेत जाऊ नाही देत. काय करायचं नाही. तर दारू पिऊन असला जसे राजाचा राजा पारधाचा पागा. आपल्या नगर शहरामध्ये लार्सन आणि ट्यूब्रो ही फार मोठी इंडस्ट्री आणि त्यांचं युनिट उपलब्ध आहे. आणि त्या कंपनीद्वारे समाजकार्यासाठी त्यांनी ही मोबाईल व्हॅन वेगवेगळ्या खेड्यामध्ये अत्यंत रिमोट अशा
लहान लहान गावामध्ये पाठवून त्याबरोबर डॉक्टर, नर्स, वॉर्ड असिस्टंट अशी टीम पाठवून घरोघरी आणि अत्यंत गरीब आणि उपेक्षित किंवा वंचित जे काही मुलं आणि नागरिक आहेत त्यांना वैद्यकीय सुविधा पोहोचवण्याचं काम मागच्या 15 ते 20 वर्षापासून करीत आहे. आणि ह्या कंपनीद्वारे आम्ही आज या उत्कर्ष बालगृहामध्ये निराश्रित मुलांची तपासणी करण्यासाठी आणि त्यांच्यावर वेळीच उपचार करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जी मुलं शिक्षणापासून त्यांची गेल्या कित्येक पिढ्यांचा स्वातंत्र्यापासून संबंध नाही अशी मुलं शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून त्यांनी आमच्या हिंद सेवा मंडळाची दादा चौधरी मराठी शाळा यामध्ये गेलं शैक्षणिक वर्ष 2017-18 पासून सुरुवात केली आहे. हे दुसरं वर्ष 18-19 या संस्थेमध्ये हे मुलं शिकत आहेत. प्रथमतः हे विद्यार्थी जेव्हा या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी आली तेव्हा या मुलांना शिक्षणाविषयी कुठलीही आवड नव्हती. यांच्या पालकांनाही शिक्षणाबद्दल अनास्था. हे जे विद्यार्थी आहेत हे या उत्कर्ष बालघर संस्थेतून आणण्यासाठी हिंद सेवा मंडळाचे मानद सचिव सुनीलजी रामदासी साहेब, शाळेय समितीचे चेअरमन आदरणीय सुमतीलालजी कोठारी साहेब यांच्या प्रयत्नातून या विद्यार्थ्यांना त्यांच्या निवासस्थानापासून म्हणजे कल्याण रोडवरील या विद्यार्थ्यांचं जे काही निवासस्थान आहे छत्रपती इंजिनिअरिंग कॉलेजजवळ तिथपासून शाळेमध्ये येण्यासाठी त्या मुलांना मोफत बसची सुविधा उपलब्ध केली आहे. साधारणतः 2 वर्षापासून संस्थेचे अध्यक्ष संस्थापक युवराजजी गुंड, त्यांचे सहकारी यांच्याबरोबर समवेत मी कार्य करत आहे. आणि या कार्यामध्ये विविध माध्यमातील मान्यवरांचा देखील आम्हाला सहभाग मिळत आहे. विशेष म्हणजे आदिवासी, गरजू, दुर्बल आणि ज्या समाजातील उपेक्षित मुलांना शिक्षणाची गरज आहे अशा मुलांसाठी शिक्षण, आरोग्य सेवा मिळावे या उद्देशाने ही संस्था कार्यरत आहे. महत्त्वाचा उद्देश हा आहे की आपल्या भारतामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करणारे लोक आहेत, परंतु प्रत्यक्ष आदिवासी भागावर जाऊन आणि त्यांच्या अडीअडचणी समजून कार्य करण्याची जी संधी या संस्थेच्या मार्फत मला मिळालेली आहे त्याबद्दल मी यांचे ऋण व्यक्त करतो. हॉस्पिटलच्या व्यापातून थोडा मोकळा वेळ मिळाल्यानंतर थोडं निवांत राहता यावं या उद्देशाने नेप्ती भागामध्ये बऱ्याच वर्षांपूर्वी मी एक घर बांधलं होतं. परंतु तिथे राहण्याचं काही माझ्या नशिबात नव्हतं, कारण हॉस्पिटलचा व्याप खूप असल्यामुळे आणि रात्रीचे इमर्जन्सी कॉल्स आणि अडचणी असल्यामुळे तसा त्या घराचा आम्हाला काही उपभोग घेता आला नाही. त्यामुळे असं सारखं वाटत होतं की आपण हे बांधलेलं चांगला बंगला आहे तर ह्याचा कोणाला तरी उपयोग व्हावा आणि कुणीतरी तिथे येऊन राहावं. तसं आर्थिक मोबदल्याची काही अपेक्षा नव्हती, पण कुणीतरी ते वापरात ठेवावं अशी इच्छा होती. आणि त्याच दरम्यान हे दोघं होतकरू मुलं युवराज आणि अंबादास हे येऊन भेटले आणि त्यांचा तो प्रकल्प त्यांनी मला सांगितल्यावर कुठलाही विचार न करता ही महाराजांनीच पाठवलेली माणसं आहेत असं गृहीत धरून लहान मुलांची सोय होते हे लक्षात आल्यानंतर अत्यंत आनंदाने मी ताबडतोब त्यांनी जो मांडला होता मुद्दा व ती जी मागणी केली होती त्याला मी ताबडतोब होकार दिला. आणि आता एवढ्या दिवसांतर मला असं वाटतं की तो जो निर्णय मी त्यावेळेस घेतला होता तो अगदी योग्य आहे असं वाटतं. पण आता जेव्हा आम्ही तिकडे जातो आणि बघतो सगळी ती लहान मुलं तिथे छान राहत आहेत, सगळी खेळत आहेत मोकळ्या हवेमध्ये, दिवसेंदिवस त्यांच्या सोयींमध्ये वाढ होतो आणि हे सगळं बघितल्यानंतर त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा जर आनंद बघितला तर असं वाटतं की आपण जो निर्णय घेतला आहे तो योग्यच घेतलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे कार्य जे आहे अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात चालू राहावं आणि समाजातल्या सर्वच घटकांनी त्याला पाठिंबा. उत्कर्ष हा प्रकल्प अहमदनगरमध्ये काही दिवसांपूर्वी सुरू झाला आहे. त्या प्रकल्पासाठी युवराज, अंबादास या लोकांनी
एक अशी संकल्पना आणली की आपल्या ज्या समाजातील जे भटक्या जमातीतील लोक आहेत किंवा त्यांची मुलं आहेत त्यांना एकत्र घेऊन आणि त्यांचं खरं संगोपन करण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आहे. खरं तर युवराजनी आमचा जो फाउंडेशन आहे शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन येथे बरेच दिवस ॲज अ कोऑर्डिनेटर त्यांनी काम केलं आहे. एक चांगल्या प्रकारचं काम करत असताना आणि त्यात ती एक धडपड होती त्याला की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यातून जेव्हा त्यांनी ही संकल्पना मला सुद्धा सांगितली की त्याला स्वतःला अशी एक संकल्पना करायची आहे, तर मला खरोखरच आनंद झाला की ज्या व्यक्तीला असं काही आपल्या मनात असतं की आपण समाजासाठी केलं पाहिजे, असे व्यक्ती आपल्याबरोबर काम करत आहे आणि कुठलंही साधन नसताना म्हणजे कुठलंही फायनान्शियल बॅकअप नसताना ही त्यांनी एक मनामध्ये जिद्द धरली की आपण ही केली पाहिजे आणि उत्कर्ष बालकरची त्यांनी सुरुवात. जेव्हा हा प्रकल्प युवराजनी आणि त्यांच्या इतर सहकार्याने सुरू केला त्यावेळेस सर्वात मोठा विषय त्यांच्या शिक्षणाचा होता आणि आम्ही आमच्या फाउंडेशन मार्फत त्यांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी आणि आमच्याबरोबर दादा चौधरी हायस्कूलने सुद्धा आणि हिंद सेवा मंडळाने त्यांना ती एक मदतीचा हात दिला. त्यावेळेस लक्षात आलं की सर्वात बेस जो आहे तो शिक्षण आहे आणि या मुलांचं जर शिक्षण चांगलं झालं तर 100% या त्यांच्या पुढील आयुष्यात ते चांगल्या प्रकारे एक चांगले व्यक्ती बनतील आणि एक चांगले नागरिक करतील. हा जो प्रकल्प आहे हा खरोखरच एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प त्यांनी सुरू केला आहे. मी जसं म्हटलं की जे भटक्या जाती जमाती आहेत त्याच्यातली जी मुलं आहेत त्यांना चांगल्या प्रकारचे शिक्षण, त्यांना चांगल्या प्रकारची सवय लावली पाहिजे, तर त्यातून पुढचं जो आपलं भविष्य आहे तो चांगल्या प्रकारचे घडेल. त्यामुळे ह्या प्रकल्पाची जी विशेषता आहे आणि मला जे कळालं आहे आतापर्यंत की आतापर्यंत त्यांनी 50च्या वर मुलांना इथं आश्रय दिला आहे आणि अधिक 200 ते 250 लोक मुलं वेटिंगमध्ये आहेत आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे ते काम करत आहे त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना असं वाटतं की आपल्या मुलांना या बालगृहात दिलं पाहिजे. आय लव्ह नगर ही जी संकल्पना आहे ती सुरू केली आहे की आपण आपल्या शहरावर प्रेम केलं पाहिजे. आपण ज्या शहरात राहतो त्याला आपण आपली कर्मभूमी सांगितली पाहिजे, तर त्या शहरासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे मनात ठेवून आम्ही आय लव्ह नगर ही संकल्पना सुरू केली आहे. आय लव्ह नगर या संकल्पनेत अनेक लोक आमच्याशी जुडले आहेत. उत्कर्ष बालघर सुद्धा आमचा एक भाग आहे. आम्ही प्रयत्न करू की आय लव्ह नगर मार्फत की ज्या लोकांना खरोखरच सरळ हाताने मदत करायची आहे आणि ती मदत बरोबर लोकांपर्यंत जात आहे की नाही हे काम सुद्धा आय लव्ह नगर पाहणार आहे. अहमदनगर मधील असे जे वंचित लोक आहेत किंवा वंचित मुलं आहे किंवा अशी काही संस्थानं आहे जे खरं वंचित आहे त्यांना मदतीचा हात देण्यासाठी आय लव्ह नगर ही संकल्पना नेहमी पुढे येणार आहे. आम्ही आमच्या संकल्पनेतून शहराला एक चांगली दिशा देण्याचं काम करणार आहोत. या उत्कर्ष बालगृहाद्वारे मला असं वाटतं की मी एक संदेश असं देऊ इच्छितो की मनात जिद्द असली पाहिजे. कारण हा प्रकल्प जेव्हा युवराजनी आणि अंबादासने सुरू केला त्यावेळेस त्यांच्याकडे कुठलंही फायनान्शियल बॅकअप नव्हतं, पण मनात एक जिद्द होती की आपण काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. तर ह्या जिद्दीने मी सर्वांना आवाहन करेन की आपला एक छोटासा वाटा जे आपण अशा वंचित लोकांसाठी, वंचित नागरिकांसाठी करू शकतो त्यासाठी आपण संपूर्ण योगदान दिलं पाहिजे. आपण फायनान्शियल योगदानच देऊ शकतो असं काही नाही. जर आपण आपला वेळ देऊ शकतो तर आपण आपला वेळ दिला कुठल्याही या मुलांमध्ये हे करण्यासाठी किंवा अशा नागरिकांसाठी तो सुद्धा एक फार मोठी कामगिरी आपल्यासाठी होऊ शकतो. मी सर्वप्रथम तर फिल्म एपेक्सची सर्व टीम आणि प्रदीप दैफळे यांचा मनापासून आभार मानतो की ही डॉक्युमेंटरी त्यांनी म्हणजे आपलं स्वतःचा एक भाग किंवा आपण ज्याला आपलं कॉन्ट्रीब्युशन म्हणतो ही डॉक्युमेंटरी बनवून त्यांनी उत्कर्ष बालगरला जी मदत केली आहे मी मनापासून त्यांचा आभार मानतो. त्यांनी अशीच डॉक्युमेंटरी जर नगरवर अजून बनवली की जे वंचित लोक आहेत की ज्यांना पाहिजे तर त्याचा खरोखरच फायदा होईल आणि जे त्यांचे स्टुडंट्स आहेत त्यांना सुद्धा शिकण्यास भरपूर मिळेल.